नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला भाताची एकदम मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हा भात मी शिजवून घेतलेला, हा कोलम तांदूळ आहे आणि असा फडफडीत बघा असा मस्त शिजवून घेतलेला। खूप रेसिपी दाखवलेला आहे की कशा पद्धतीचा भात बनवायचा, कसा बनवायचा। आता ह्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवते। तर ह्याच्यामध्ये बघा वाटाणे घेतलेले आहेत, ते फ्रेश वाटाणे, ते अर्धी वाटी घेतलेले, तर हलकेसे मी त्याला शिजवून घेतलेले आहेत। ते 2 बटाटे घेतले आहेत छोट्या आकाराचे, छोटे छोटे तुकडे करून घेतले, साल काढली तुकडे करून घेतलेले। फरसबी घेतलेले, 3 फरसबी घेतले बघा, स्वच्छ धुवून पुसून असे कापून घेतलेले। हा थोडासा मुठभर कोबी घेतलेला आहे बारीक असा कापून। फ्लावर पण थोडासा घेतलेला आहे बघा, त्याचे पण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। ही जी आपल्या ना शिमला मिरची, याला ढोबी मिरची पण म्हणतात, त्याचे पण बघा मी असे छोटे तुकडे केलेले आहेत, पुसून चांगलं स्वच्छ तुकडे करून घेतलेले। अर्ध गाजर घेतलेलं आहे, त्याची साल काढून पण हे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत। आणि ह्याच्यामध्ये 3 तोंडली घेतलेली आहे, ती पण बघा अशा पद्धतीमध्ये मी कापून घेतलेले आहे, ते धुवून पुसून कापून घेतलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये बघा ही मका घेतलेली आहे, ह्याला पण मी हलकंसं शिजवून घेतलेले, थोडं मीठ टाकून शिजवून घेतलेले। देशी मका आहे आणि तसेच थोडा आपला हा वाटाणा पण मी शिजवून घेतलेला आहे। तुम्हाला जर ह्यातली कोणती जर एखादी जर भाजी नसेल तर नाही घेतली तरी चालेल, पण ह्या माझ्याकडे सगळ्या होत्या घरात त्यामुळे मी घेतलेल्या आहेत। आता हे जे भात जी होता शिजवलेला, हा किती होता तर 300 ग्रॅम तांदूळ होते, त्याचे मी शिजवून घेतलेला आहे भात। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। आणि गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यात टाकायचे बघा एवढा बटर। तेलाच्या जागी तुम्ही थोडंसं तूप जरी घेतलं तरी पण चालू शकतं। आता हे आपला एवढा बटर वितळून घेऊया। बटर बघा वितळलेला आहे, त्याच्यामध्ये टाकायचे छोटा 1 चमचा जिरे। जिरे पहिलं चांगलं भाजून घेऊया। जिरे बघा चांगलं भाजलं गेलेलं आहे, त्यात टाकायचे कढीपत्ता। ह्याच्यामध्ये बघा 7 लसणाच्या पाकळ्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत। अर्धा इंच आलं पण असं खिसून घेतलेलं आहे। आता हे थोडंसं आपण परतून घेऊया। बघा लसूण आणि आलं अशा पद्धतीत भाजून घ्यायचं, मस्त भाजलं गेलेलं आहे बघा। त्यात टाकायच्या 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक अशा मी कापून घेतलेल्या आहेत। त्यात टाकायचे 2 मीडियम आकाराचे कांदे बघा, असे उभे पातळ कापून घेतलेले आहेत। तुम्ही बारीक जरी कापले तरी चालत। हा कांदा पहिला आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा मस्त असा भाजला गेलेला आहे। त्यात टाकायचे 1 टोमॅटो आणि ते पण आपल्याला 1 मिनिटभर मीडियम गॅसवर परतून घ्यायचे। टोमॅटो टाकल्यानंतर बघा मी परतून घेतलेला आहे। त्यात टाकायचा बटाटा, 1 मिनिटभर फक्त या बटाट्याला परतून घेऊया आपण। बटाटा पण बघा 1 मिनिटभर मी परतून घेतलेला आहे। त्यात टाकायचे बघा एकदम थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया। आता त्यात टाकायचे बघा हे वाटाणे हलकेसे शिजवून घेतले होते मी। आणि ह्या भाज्या बघा सगळ्या, आता गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर 1-2 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचे आहे। 2 ते 3 मिनिटं बघा मी एकसारखं हलवून हलवून चांगलं परतून घेतलेलं आहे। गॅस आपला मीडियमच आहे। आता ह्याच्यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ। आपण भात शिजवताना पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण भात शिजवताना मीठ टाकलं की नाही की चवीला बी छान लागतो असा भात। हलवून घेतलंय बघा हे। ह्यात टाकणारे मिरची पावडर 1 चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे। आपण ह्याच्यामध्ये मिरच्या पण टाकल्यात, हे लक्षात ठेवून तुम्ही मिरची पावडर टाका। ह्यात टाकणारे 1 चमचा भरून बघा पावभाजी मसाला, ह्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे। आता हे मिक्स करून घेऊया, पहिलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता हे एक जागी करायचं आणि गॅस जरा बारीक करायचे आपल्याला आणि 1-2 मिनिटासाठी आपण याची वाफ काढून घेऊया। 3 मिनिटं झालेत बघा, मी झाकण ठेवलं होतं। भाजीला काय बारीक कापलं का नाही की लय वेळ लागत नाही शिजायला, मस्त असतं। तर वाटाणेच कसे आपले थोडेसे फ्रेश असल्यावर थोडेसे होतात, त्यामुळे त्याला मी पहिलं हलकंसं शिजवून घेतलं होतं। बाकीचे काय लगेच शिजले तर त्यांना टाईम लागत नाही। आता त्याच्यात टाकायचे बघा हा भात जो आपण शिजवून घेतलेला, तुम्ही बासमती तांदळाचा वगैरे पण घेऊ शकता, किंवा जर कधी असा आपला शिल्लक वगैरे राहिलेला जर असेल ना तरी सुद्धा तुम्ही तो घेतला तरी पण चालेल। जो तुमच्याकडे आवडीनुसार तुम्ही ते तांदूळ घेऊ शकता। आता आपण हे मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलंय बघा, गॅस आपला मीडियम आहे। आता ह्याच्यावर टाकायचे थोडीशी आपल्याला कोथिंबीर, मस्त लागते। काय होतं माहिती आहे का, सगळ्या पद्धतीचे मी भातांच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, पण हे माझ्या मुलांना खूप आवडतं अशा पद्धतीचा केलेला, म्हणून हा मी आज शिजवून घेतला। म्हटलं तुम्हाला पण दाखवावं, तुमच्याकडे पण घरात असे काय साहित्य असलं तर माणूस बनवतं ना, करून बघा मस्त लागतं। त्याला 2 ते 3 मिनिटं एकसारखं मीडियम गॅसवर जरी परतला तरी चालेल आणि बारीक गॅसवर जरी परतला तरी पण चालेल। मस्त बघा परतून घेतलेला आहे। 2 ते 3 मिनिटं झाले मी एकसारखं असं थोड्या वेळानं असं हलवते। करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।